है। जी जी है। जी जी Water, दो। <Wimmtos> बोला छत्रपति शिवाजी महाराज का पुतला गिर गया उसको लेके सवाल उठे क्या कहते छत्रपती महाराष्ट्रात महाराष्ट्रा दैवत शिवाजी महाराजांचा एक पुतळा जो छत्रपती शिवाजी महाराजांनीच साडेतीनशे वर्षापूर्वी बांधलेल्या सिंधुदुर्ग किल्ल्याच्या राजकोट किल्ल्यामध्ये उभा करण्यात आला होता आठ महिन्यापूर्वी तो ज्या पद्धतीनं आम्ही कोसळताना पाहिला तो आमचा हृदयावरचा आघात कधी भरून निघणार नाही महाराष्ट्राच्या म्हणजे हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं ओळखलं जातं चालवलं जात पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पुतळ्याचं उद्घाटन केलं घाईघाईनं लोकसभा निवडणुकीच्या मतांचा विचार करता इतक्या घाईनं उद्घाटन केलं की त्यांना सांगण्यात आलं होतं या फडणवीस मिंधे आणि अजित पवारांच्या सरकारला की इतक्या घाईनं तुम्ही या पुतळ्याचं अनावरण करू नका तरीही घाई घाईनं त्यांनी पुतळ्याचं अनावरण केलं त्या पुतळ्याच्या बांधकामाविषयी शिल्पकेलेविषयी शी, अनेक इतिहासकारांनी आक्षेप घेतला त्यात इंद्रजीत सावंत आहेत स्वतः संभाजीराजे छत्रपती ह्यांनी त्याच्यावरती काही आक्षेप घेतल्याचं मी पाहिलं तरी तो पुतळा घाईघाईनं बसवला आणि तो पुतळा काल कोसळला की या महाराष्ट्रामध्ये छत्रपतींचा असा अपमान कधी झाला नव्हता औरंगजेब मोगल राज्यांनीही अनेकदा छ हल्ले केले आमच्यावर पण छत्रपतींचा असा अपमान मोगल सरदारांनीही केला नव्हता किंवा त्यांच्या राजांनी केला नव्हता आग्र्यातून छत्रपती स्वाभिमानानं सुटून बाहेर आले पण आपल्या राज्यात त्यांच्यावरती ही वेळ आली कोसळून पडण्याची याला सर्वस्वी जबाबदार पंतप्रधान नरेंद्र मोदी देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत एक लक्षात घ्या मी फार काळजीपूर्वक सांगतो सार्वजनिक बांधकाम खात्यानं हे काम, काम केलं एकनाथ शिंदे आणि त्यांच्या मर्जीतल्या ठेकेदारांना हे काम दिलं नेहमीप्रमाणे त्यात किती कमिशन मिळालं ह्या लोकांना त्याचा हिशोब यावा लागेल ठेकेदार शिल्पकार हे सगळे ठाण्यातले असल्याची माहिती समोर आली आहे का ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे ते कारणं काही सांगतील <coughs> पण आज महाराष्ट्र दुखी आहे महाराष्ट्राच्या छातीमध्ये आरपार जी वेदना झालेली आहे त्याची भरपाई कधीच कर कोणी करू शकणार नाही महाराजांच्या पुतळ्याचे तुकडे ज्या पद्धतीनं झालेले आम्ही पाहिले महाराष्ट्रावरती ही अशी वेळ येईल हे पाहण्याची हे आम्हाला कधी वाटलं नव्हतं पण सरकार अजूनही हसत आहे सरकारच्या चेहऱ्यावर एकही वेदना मला दिसत नाही सरकार म्हणते समुद्रावर काय होता जोरात वारा होता हे कोणाला मूर्ख बनवत आहेत समुद्रावर समुद्रावर वारा असणारच किल्ल्यावर वारा असणारच एकोणीसशे तेहतीस साली एकोणीसशे तेहतीस साली गिरगाव चौपाटीवर गिरगाव चौपाटी म्हणजे समुद्रच आहे ना लोकमान्य टिळकांचा पुतळा बसवण्यात आला तो अजूनही तसाच आहे तिथेही तोच वारा त्याच वेगानं वाहतोय वे। तीच हवा लोकमान्य टिळकांचा पुतळा एकोणीसशे तेहतीस साली शिल्पकार फडके आणि रघुनाथ फडके त्याने बनवला आणि तो बसवला एकोणीसशे तेहतीस तेव्हापासून आजपर्यंत पुतळा खंबीरपणे उभा आहे समुद्रच आहे ना समुद्रावरच बसवलेला आहे तो चौपाटीवर एकोणीसशे छप्पन साली हा एकोणीसशे छप्पन साली पंडित ने प्रतापगडावर एक पुतळा बसवला भी ऊपर तो सुद्धा वर आहे ना हवा आहे ना वर किले आहे पंडित नेहरू ने छत्रपती शिवाजी महाराज का पुतळा अनावरण किया वो भी आज वही स्थिती मे जिस स्थिती लगाया था लेकिन आठ महीने में सिंधुदुर्ग किले पर प्रतापगढ़ भी शिवाजी महाराज ने बना बनाया सिंधुदुर्ग किला भी शिवाजी महाराज ने बनाया लेकिन यह जो तो बेईमान गद्दारों की सरकार है उसने तो शिवाजी महाराज जी का जो तो पुतला बनाया वो टूट गया है अच्छे मन से नहीं बनाया राजनीतिक मन से बनाया मैं तो सबसे पहले मुख्यमंत्री का इस्तीफा मांगता हूं कि आपने महाराष्ट्र की भावनाओं के साथ खिलवाड़ किया भावना मी पीडब्ल्यू डी मिनिस्टर है जिसके अंदर ये सब जिम्मा है उसका रविंद्र चव्हाण को बरखास्त करणार क्यकी हे छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा या लोकांनी सोडलं नाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या कामात सुद्धा यांनी लाखो कोट्यावधी रुपयाचा घोटाळा केला सार्वजनिक बांधकाम खात्यानं आणि या सरकारनं आपापल्या लोकांना टेंडर आपापल्या लोकांना काम दिली अरे शिवाजी महाराजांना तरी सोडा ज्यांचे शिवाजी महाराज लाडके होऊ शकले नाहीत ते लाडक्या बहिणींच्या गोष्टी करतात त्याच्यावरती महाराष्ट्र स्वस्थ बसणार नाही महाविकास आघाडी या विषयाचा अत्यंत गांभीर्याने विचार करते की काय पावलं उचलायची आणि पुढे कसं जायचं आहे महाराष्ट्रातल्या जनतेला महाराष्ट्र चाल अगली छत्रपति शिवाजी महाराज का पुतल का भ्रष्टाचारा पर्यत की प्रत्येक गोष्ट आम्मी संगी बोलिए मुख्यमंत्री का भी बयान आया कि हवा ज्यादा थी इस मामले में आ, हवा उनके दिमाग में गई है हवा ज्यादा नहीं है हवा उनके दिमाग में है यहां सर में हवा घुस गई है इसलिए जमीन से ऊपर उड़ रहे हैं जो छत्रपति शिवाजी महाराज जिसे आप महाराष्ट्र को विश्वगुरु तो आप बन गए ये तो विश्व पुरुष थे और नरेंद्र मोदी प्रधानमंत्री जो आए थे सिंधु दुर्गा किले पर उनको उद्घाटन करने के लिए इंडियन नेवी का प्रोग्राम था बहुत ही पुरुष थे और नरेंद्र मोदी प्रधानमंत्री जो आए थे सिंधु दुर्गा किले पर उनको उद्घाटन करने के लिए इंडियन नेवी का प्रोग्राम था बहुत ही जल्दबाजी में किया लोकसभा चुनाव से पहले देखो हमने किया हमने किया वो बताना था श्रेयवाद की लड़ाई थी बहुत लोगों ने उनको बताया खास करके कोल्हापुर के संभाजी राजे छत्रपति जो शिवाजी महाराज के वंशज है उसने बताया कि आप इतनी जल्दबाजी मत करिए स्टैचू के अनावरण थे लेकिन कर दिया उसमें सामने आया है सभी ठेकेदार मुख्यमंत्री के थे पुतला बनाने वाला ठेकेदार मुख्यमंत्री का गांव का था ठाने वाला हाँ अभी पुतला टूट गया महाराष्ट्र के ऊपर बहुत बड़ा आघात हो गया है इस प्रकार का चित्र भी हमें कभी देखना पड़ेगा कि इस महाराष्ट्र के राजा छत्रपति शिवाजी महाराज का इतना बड़ा पुतला हमारे सामने टूट जाएगा बिखर जाएगा वो भी उनके किले पर अब ये बोलते हैं कि बहुत जोर से हवा चली हवा महाराष्ट्र में जोर से चलती है लेकिन फिर भी बहुत से पुतले समुंदर पे है और किले पे है बनाए हैं हवा आपके दिमाग में चली गई है सत्ता की 1933 में गिरगांव चौपाटिया ने समुद्र में समुद्र में लोकमान्य टिड़क का पुतला बनाया था 1933 में समुद्र में वहाँ भी हवा है वो भी समुन्द्र है वो आज भी मजबूती से खड़ा है लोकमान्य तिलक का पुतला हाँ छत्रपति शिवाजी महाराज ने बनाया हुआ प्रतापगढ़ है प्रतापगढ़ के ऊपर एक पुतला बनाया पंडित नेहरू जी ने प्रधानमंत्री पंडित नेहरू जी आए थे उस वक्त उनके हाथों से उस छत्रपति जी के पुतले का अनावरण हुआ था वो आज भी मजबूती से खड़ा लेकिन आठ महीने में सिंधुदुर्ग किले का छत्रपति शिवाजी महाराज का पुतला जिस तरह से उध्वस्त हो गया हमने देखा वो बहुत बड़ी चोट है भ्रष्टाचार उस काम में है जहाँ राष्ट्रभक्ति का नाम लिया जाता है छत्रपति शिवाजी महाराज के काम में भी वो लोग भ्रष्टाचार करते हैं अब लाडली बहना लाडली बहना हमारे लाडले राजा को नहीं संभाल सकते आप आप लाडली बहना की बात करते हो हाँ लेकिन महाविकास आघाड़ी इस विषय को बहुत गंभीरता से लेने जा रही है और हम देखेंगे आगे क्या करना है ठीक तो है अभी शिवाजी महाराज के सामने क्या छह महीने के ऊपर तो, तो बातचीत चलती है फॉर्मूला क्या है बात हाँ बोला ये जाएगा तो ये पहले प्रधानमंत्री है हाँ ये पहले प्रधानमंत्री हमारे मराठी में कवा है हाथ लगे तो सोना होता लेकिन यहाँ तो प्रधानमंत्री जहाँ भी हाथ लगाते हैं उनकी मिट्टी हो जाती है जहाँ जहाँ प्रधानमंत्री ने हाथ लगाया है अयोध्या का राम मंदिर पानी बरस रहा है संसद बनाई नहीं पानी बरस रहा है जहाँ बहुत से पुलों का उजड़ गया पुल उध्वस्त हो रहे हैं कोस्टल रोड देखिए वो लीक हो रहा है आप छत्रपति शिवाजी महाराज जी को हाथ लगाया हाँ अटल सेतु टूट गया छत्रपति शिवाजी महाराज जी का स्टैचू को हाथ लगाया उद्वस्त हो गया ये देश के पहले प्रधानमंत्री है साल में जहां भी हाथ लगाए उद्वस्त हो जाता है देश भी उद्वस्त हो गया ये ठीक नहीं है चाहे श्रद्धा हो या अंधा श्रद्धा हो लेकिन ये हो रहा है हमारे देश ये नाटक था सबसे ज्यादा भ्रष्टाचार उस रोड पर हुआ है और सबसे ज्यादा कमीशनबाजी ठेकेदारों से मुख्यमंत्री के लोगों ने मुंबई गोवा रोड पर की है सबसे ज्यादा चले थैंक यू